नमस्कार, मैं राघवेंद्र पाठक आप सभी दर्शकों का स्वागत करता हूं अपने चैनल राघवेंद्र फिल्म प्रोडक्शन पर। कुछ आगे बताने से पहले मैं आप लोगों से एक रिक्वेस्ट करूंगा कि आप हमारे चैनल को सब्सक्राइब करिए ताकि आप जैसे दर्शक हमें मिल सके। बात 2014 की है। मेरे पिताजी की तबीयत बहुत खराब थी। अपेंडिक्स का ऑपरेशन हुआ था। डॉक्टरों की लापरवाही के चलते उसमें पस आने लगा। बहुत परेशान थे हम। डॉक्टर इधर का उधर का यही बात करते हैं, ऐसे ठीक हो जाएंगे, भगवान पे भरोसा करिए। उम्मीद लगभग टूटने लगी थी। मेरे बड़े भाई मुंबई में रहते हैं। उनकी मुलाकात एक व्यक्ति से हुआ था। वो डॉक्टर थे। उनसे पूछा गया कि क्या किया जा सकता है अपने मेरे पिताजी के तबीयत को लेके। तो उन्होंने कहा कि ऐसा है कि मैं खुद चलता हूं और उन्हें लेकर अपने साथ आऊंगा, क्योंकि स्थिति क्रिटिकल थी। कुछ ऐसा ना हो जाए जिससे दिक्कतें बढ़ जाए। हम लोग डर रहे थे उनको ट्रैवलिंग में ले जाने से। लेकिन खबर मिलते ही वो कहा जाता ना कि एक जुबान पे तैयार होना। वो डॉक्टर यहाँ पे आए, पिताजी को लेकर गए, उनका इलाज किया और आज हम लोग अपने परिवार के साथ हैं। पता है उनका नाम क्या है? डॉक्टर अरुण रनाडे। और ये डॉक्यूमेंट्री जो है उन्हीं के ऊपर है और इस डॉक्यूमेंट्री का नाम है द ह्यूमन ब्लड बैंक। सोच रहे होंगे ना द ह्यूमन ब्लड बैंक क्यों है? क्योंकि ये आदमी, यह व्यक्ति जो है ना, ये एक ब्लड बैंक ही है। लगभग 165 बार से ज्यादा ब्लड डोनेट किया है इन्होंने अपने खुद की बॉडी से। हजारों कैंप लगाए हैं ब्लड डोनेशन के। आप मुंबई के पनवेल क्षेत्र में जाके किसी से भी पूछ सकते हैं डॉक्टर अरुण रनाडे कौन है, कोई भी बता देगा। वो आदमी जो अपने से ज्यादा अपने मरीजों को प्यार करता है, अपना सारा काम छोड़ के उन मरीजों को देखने जाता है जो घर से हॉस्पिटल नहीं आ सकते। कहते हैं ना लोग कि मैं फंसा था और ईश्वर ने हमें बचा लिया। ईश्वर स्वयं नहीं आता, किसी न किसी इंसान के अंदर से ही आता है। उसके अंदर से आवाज आती है कि जाओ मदद करो। आपके अंदर से आवाज आती है किसी फंसे को जब आप देखते हो तो। ऐसे ही हैं डॉक्टर अरुण रनाडे। जब मैंने पूरी तरह इनके बारे में जाना तो मुझे लगा कि इनके बारे में मुझे अपने दर्शकों को बताना चाहिए। तो मैंने एक डॉक्यूमेंट्री बनाई जिसका नाम रखा मैंने द ह्यूमन ब्लड बैंक। बहुत सारे लोगों से मेरी मुलाकात हुई इस डॉक्यूमेंट्री बनाने के दौरान। इतने लोग कि मैं उन्हें मतलब उनकी बातों को नहीं दिखा सकता आपको। मतलब ऐसा नहीं कि कुछ उन्होंने अच्छा नहीं बोला। जो भी मिला मुझसे सब ने एक बेहतर बात बताई। लेकिन एक डॉक्यूमेंट्री का अपना टाइम लिमिट होता है और उसी टाइम के अंदर ही हम ये फिल्म आपको दिखा सकते हैं। कोशिश किया है मैंने कि बहुत सारे लोगों को दिखा सकें, लेकिन जितने लोगों को दिखाया है उससे कई गुना ज्यादा लोग और पर्दे के पीछे हैं जो रनाडे सर के साथ हैं। तो आइए चलते हैं देखने डॉक्यूमेंट्री फिल्म द ह्यूमन ब्लड बैंक। नमस्कार, मी डॉक्टर अरुण रानडे। माझा जन्म खामगावचा। खामगाव म्हणजे विदर्भातलं गजानन महाराजांच्या मंदिराच्या बाजूचं एक छोटंसं खेड आहे। पण त्या खेड्यामध्ये माझ्या आईचं माहेर आहे आणि खूप मोठं घराणं होतं ते। 6-7 भाऊ वकील होते, त्यांचा मी नातू
आणि माझ्या आजोबांचा आणि आजीचा मी सगळ्यात मोठा नातू. मी 5 वर्षाचा असेपर्यंत खामगावला होतो. त्याच्यानंतर मुंबईत आलो. ॲक्च्युली माय फादर इज अ पोस्टमस चाइल्ड दॅट इज बॉर्न आफ्टर द डेथ ऑफ हिज फादर. त्यामुळे आमचे काका त्यांच्यावरती जबाबदारी पडली आणि काका अतिशय हुशार होते. त्यांनी वयाच्या 13-14 वर्षी ते मुंबईत आले आणि 1942 साली सर्वपितरी अमावस्या, जे अत्यंत वाईट मुहूर्त समजला जातो, त्या दिवशी त्यांनी फाउंटनमधल्या फुटपाथवरती स्टेशनरीचा बिझनेस चालू केला. राव नावाच्या एका गृहस्थाने त्यांना 1000 रुपये लोन दिलं विथ 4 आणा पार्टनरशिप. त्याच्यानंतर वडील मॅट्रिक झाल्यानंतर त्यांना जॉईन झाले. आमच्या वडिलांचं मॅट्रिकचा अभ्यास त्यांनी म्युन्सिपालिटीच्या दिव्याखालती केला होता, इतक्या गरीब परिस्थितीत होते. हे झालं माझं बालपण आणि मुंबईत आलो तेव्हा. म्हणजे हे जग, या जगात मी कोणीतरी आहे हे मला समजलं सहकार निवासमध्ये, दादरमध्ये. सहकार निवास ही एक मोठी वसाहत आहे, 64 ब्लॉक्स आहेत. पण त्या ब्लॉक्समधले 64 ब्लॉकमधली सगळी माणसं आम्हाला प्रत्येकाला आपल्या घरातल्या माणसांसारखी वाटतात. इतकं तिथे एकोपा होता, तिथे छान गॅदरिंग व्हायचं. त्यांचं जेव्हा 50 वर्षाचं गॅदरिंग झालं त्यावेळेला मला म्हणजे सहकार निवासमध्ये राहून बाहेर जाऊन मोठे झालेले असे 4-5 लोकांचं मुलाखत घेतली होती. त्यावेळेला माझी पण मुलाखत घेण्यात आली होती. हा माझा बहुमान समजतो. शाळेत असताना मी अत्यंत शांत विद्यार्थी होतो, त्यामुळे मला आदर्श विद्यार्थी पुरस्कार पण मिळाला होता. शाळेच्या पार्लमेंटचा मी मुख्यमंत्री होतो. शाळेमध्ये असताना 5वी पासून आम्हाला इंग्लिश होतं, त्यामुळे प्रल्हाद पै नावाचा माझा जो एक मित्र आहे, आम्ही 8वी पासून ते 11वी पर्यंत एकाच बाकावरती बसायचो, एकत्र अभ्यास करायचो आणि दादरमध्ये हिंडताना सुद्धा इंग्लिशचे धडे पाठ करत जायचो. हेलो अर्षद, हाउ आर यू? इतने सालों के बाद खूप वर्षानंतर भेटलो ना. कसं आहेस? चांगलं आहे, चांगलं आहे. काय चाललंय? काय नाही, काम. काम चाललंय सोसायटीचं? बस. बाकी काय म्हणतो? मजा चाललंय. ठीक. एकदम मजेत. अरुण मेरा बचपन का दोस्त है. बहुत हम लोग 5th स्टैंडर्ड में थे, वहाँ से एक ही स्कूल में जाते थे. ही कम्स फ्रॉम अ वेरी traditional conservative Maharashtrian family. In schools he was always a very good student, very disciplined, and he was ideal case for being later on he became a doctor and a surgeon, and he was so disciplined right in the childhood. We had a lot of fun playing cricket, game of cricket. We had something which is known as tennis-court, and we both represented University of Mumbai competition. He had a lot of friends. यहाँ पे बैठ के हम पढ़ाई करते थे. मैं, मेरी कजिन सिस्टर जो मेरी उम्र की है, हमारे दोनों में खाली 15-20 दिन का अंतर है. और मेरा एक दोस्त आता था जो अभी अमेरिका में है, उसका नाम है महेंद्र पथिक. वो भी हमारे साथ पढ़ता था. सवेरे 8 बजे से रात को 8 बजे तक हम पढ़ाई करते थे. इधर ही हमको खाना, चाय, पानी सब मिलता था. और ऐसे साथ में पूरे MBBS तक हमने पढ़ा, 2nd MBBS से लेके फाइनल MBBS तक. पेपर वाचायचा शौक मला लहानपणापासून होता. मला आठवत आहे 11 एप्रिल 1961 रोजी युरी गागारिन हा सोव्हिएट रशियाचा पहिला माणूस अंतराळात गेला. त्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 12 एप्रिल 1961 पासून मी पेपर वाचतोय. नुसता पेपरच नाही तर आमच्याकडे चांगली मासिकं यायची. स्त्री, किर्लोस्कर, अमृत या 3 मासिकांनी आणि पेपरनी मला घडवलं, माझी वैचारिक भूमिका तयार केली असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर सायन हॉस्पिटलमध्ये जे लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज आहे तिथे मी ॲडमिशन घेतली. आणि ही ॲडमिशन जेव्हा घेतली त्यावेळेला माझ्यामध्ये खराखुरा बदल घडत गेला. कारण धारावी जी झोपडपट्टी आशियातली सर्वात मोठी, तिथले पेशंट आमच्याकडे यायचे. ते पेशंट गरीब होते, त्यांना नानाविध आधार होते आणि प्रत्येक पेशंट हा आमचा गुरु असतो. मेडिकल कॉलेजची पुस्तकं आणि टीचर्स हे तर आहेतच,
खूप चांगले टीचर्स होते आम्हाला. डॉक्टर शरद बापट, डॉक्टर राममूर्ती, डॉक्टर बालानी, डॉक्टर खोकानी, डॉक्टर रवींद्र तत्ते, किती नाव म्हणून घेऊ. तर हे चांगले टीचर होतेच होते, चांगली पुस्तकं होती वाचायला, पण त्याच वेळेला प्रत्येक पेशंट आम्हाला काहीतरी शिकवत असतो. आणि आज 40 वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर सुद्धा मला असं वाटतं की प्रत्येक पेशंट मला काही ना काहीतरी शिकवत असतो. मी सायन हॉस्पिटलला MS करत असताना 10 वर्षाचा एक मुलगा होता. तो याच्यामधनं पडला होता, ट्रेनमधनं. आणि आमच्याकडे इमर्जन्सी वॉर्ड जो पायलट प्रोजेक्ट होता एशियामधला, सायन हॉस्पिटलमधला, की सगळे इमर्जन्सी पेशंट तिकडे यायचे. तो मुलगा आला होता, त्याचं लिव्हर फाटलं होतं, त्याला डोक्याला मार लागला होता. आम्ही त्याला रात्री 11 वाजता ऑपरेशनला घेतलं. त्यावेळेला काही मोबाईल वगैरे नव्हता, पण तो म्हणाला थांबा, मी घरातनं पळालेला मुलगा आहे आणि मी उदबत्त्या विकताना मी ट्रेनमधनं पडलेलो आहे. माझे आजी आजोबा गिरगावात राहतात, त्यांना फोन करा. तो कॉन्शियस होता, एवढा मार लागला, आतमध्ये रक्त होतं पोटामध्ये, तरी सुद्धा तो चांगला शुद्धीवरती होता. आणि ते आल्याशिवाय माझं ऑपरेशन करायचं नाही. मी माझ्या ट्विटरकडे बघितलं, तो मला ठीक आहे आपण थांबूया. आणि आम्ही पहाटे 4 वाजता त्याचंच रक्त त्याला देऊन आम्ही ऑपरेशन केलं. आणि तुम्हाला सांगतो 10 दिवसात तो परत गेला. माझा असा विश्वास आहे की त्यावेळेला जर आम्ही त्याचं न ऐकता ऑपरेशन गेलं असतं तर कदाचित तो जिवंत राहिला नसता. त्यामुळे पेशंटचा विश्वास हे 90% काम करतो, 10% तुमचं ऑपरेशन आणि तुमचं बाकीचं मेडिकल कौशल्य ते काम करतं असं मला वाटतं. तुमची औषधं काम करतात असं मला वाटतं. हे कुठच्याही पुस्तकात दिलेलं नाही आहे. तर हे असं सायन हॉस्पिटलचा मी ऋणी आहे. आणि मला लोक विचारतात तुम्ही हे जनजागृतीचं काम करता. मी आता जनजागृतीचं खूप काम करतो, लोकांमध्ये मेडिकल अवेअरनेसचं काम करतो. हे तुम्ही का करता? तर सायन हॉस्पिटलच्या गरीब पेशंटनी, म्हणजे धारावीतल्या झोपडपट्टीच्या गरीब पेशंटनी जे मला दिलं ते समाजाला परत करावं या भावनेतनं मी गरिबांमध्ये मेडिकल अवेअरनेसचं काम करतो. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये आजारी पडणं हा गुन्हा झालाय. इतकं महागाई सगळी वाढलेली आहे. त्यामुळे लोक आजारीच कसे राहणार नाहीत, किंवा आजार पडला तरी त्याला कुठचं औषध चांगल्या रीतीने लागू पडेल, कुठचे डॉक्टर त्याच्यामधले तज्ज्ञ आहेत, हे त्या लोकांना समजावून सांगायचं काम मी माझ्या ह्याच्यातनं करत असतो. डॉक्टर अरुण रानडे हा माझ्या मुलाचा मित्र, सुधीरचा. हा सायन हॉस्पिटलला दोघं मेडिकलला होते. तेव्हापासून ते अजून त्यांची मैत्री कायम आहे. एकमेकाची चौकशी करणार, विचारणार, बोलणार. आता अरुण रानडे हा जेव्हा माझा सुधीर अमेरिकेत गेला तेव्हा त्यांनी मला प्रॉमिस केलं की तुमचा एक मुलगा अमेरिकेत गेलाय, दुसरा मुलगा मी इथे आहे, मी तुम्हाला बघणार. त्याप्रमाणे तो रोज सकाळी मला मेसेज पाठवतो, फोन करतो, आणखीन सणावाराला फोन करतो. नंतर त्यांनी आता ब्लड डोनेशनचं काम केलं तेव्हा माझ्या सुधीरच्या वडिलांना त्यांनी टाटा हॉस्पिटलमध्ये ब्लड दिलेलं आहे, डोनेट केलंय ब्लड. आणखीन नंतर त्यांनी बरेच कॅम्प केले, 3000 लेक्चर्स दिली आहेत, ब्लड डोनेट केलंय, 10,000 लोकांना त्यांनी ब्लड पुरवलंय आणि स्वतः सुद्धा ब्लड डोनेट केलंय. त्यांनी 161 वेळा ब्लड डोनेट केलंय. दिल्लीला त्याला प्राइज मिळालंय. हे सगळ्यात मोठं त्याचं यश. तो दिल्लीला गेला तेव्हा मला एवढा मोठा आनंद झाला. नंतर मग त्यांनी ब्लडची कामं एवढी चांगली केलेली आहेत. आणखीन नंतर त्यांनी नेत्रदान केलेलं आहे. नेत्रदान 40-50 लोकांचं नेत्रदान केलंय. त्याच्या आईचं त्यांनी नेत्रदान केलं आहे. त्यांनी स्वतःचं नेत्रदान, बॉडीदान केलेलं आहे. त्याच्यामुळे मी माझं बॉडी आणि नेत्रदान केलेलं आहे. नंतर त्यांनी सेक्स एज्युकेशनवरती बरीच लेक्चर्स दिली आणि त्यांनी एड्स लोकांना 6 वर्ष त्यांनी त्याच्यामध्ये काम केलं एड्स लोकांचं. मी देवाजवळ प्रार्थना करते की असं त्याला बुद्धी दे, शक्ती दे आणि आनंदात ठेव. I know Mr. Ranade, he was not doctor from 1970. When he came in the second MBBS, I was his teacher in Department of Pharmacology. He was good student, he was sincere student, and for 1.5 years he was with us. It is the association which is beyond doctor and doctor relationship. It was like a friend. He
was the pioneer in Panvel area, where he started donation of a blood. Blood is something which you can't buy unless there is every people know about the value of the blood and blood transfusion and how it is life-saving. Then only we will understand what Dr. Ranade is doing is a great work. And that is why sex education is the second thing which Dr. Ranade has started, and I am happy about it that he is doing a lot of work in the sex education. अरे अरुण after how many years? Yes. Come on. कसा आहेस तू? Very good. Good show. Good. अरे वाह. About Arun, when one teaches in the medical college for a long time, in my case, in the beginning I taught general surgery, then I graduated to become a plastic surgeon. One of the things that I always did was what happened to my students after they left the department and went on their own. And I was not particularly keen on how traditionally successful they were. I think most people have a good practice. But I always kept a watch on as to whether they were doing good practice and ethical practice. That was point number one. And I think from what I heard from time to time and from what I experienced, Arun did definitely do ethical and good practice. I occasionally met patients who said that Arun was very nice to them. He gave them concession whenever they were poor. Is also important. From that point of view, I think Arun Ranade's work on collecting blood and giving blood himself, doing many blood camps, is an extraordinary phenomenon. I think very few people in India have done these kind of camps, though they are surgeons or physicians. You know, there are professional camp holders. Arun was not one of them. Arun was a genuinely heartfelt social worker who found that in areas like Panvel, blood was a big problem. And that is why his work is more laudable. The other thing I noticed about him was that I think during the time that he was practicing or just started practice, the problem of HIV and AIDS and infectious diseases via bloodborne medicines, bloodborne diseases was not so common. So therefore, as he went ahead by promoting blood donations, I think he must have realized that it is not just about giving donation, but also awareness of how blood should be donated, who should donate it, what is HIV, what is the disease called AIDS, what is sex counseling, and so on and so forth. And I am very happy and grateful that I have been asked to contribute to this effort. Thank you. ये जो गैरेज दिख रहा है, यहाँ पे मेरा पहला ब्लड डोनेशन कैंप हुआ था 1972। 71 का जो भी वॉर खत्म हो गया बांग्लादेश का दिसंबर में, तो उसके बाद 26 जनवरी को मुझे कैंप लेना था। तो ये गैरेज तभी एक ऑप्थेल्मोलॉजिस्ट के पास था। तो मैं गया उनके घर में कि आपका गैरेज मिलेगा क्या। तो बोले कि अभी वॉर तो खत्म हो गया, अभी ब्लड डोनेशन की क्या जरूरत है, क्योंकि ऑप्थेल्मोलॉजिस्ट को खून लगता नहीं है। तो उनकी बीवी बोली किचन से, अभी अरे दे दो, उस बहाने अपना गैरेज साफ हो जाएगा। तो ऐसी मेरे पहले ब्लड डोनेशन कैंप की शुरुआत हो गई। उसके बाद 300 के ऊपर ब्लड डोनेशन कैंप हो गए। नमस्कार, मी डॉक्टर शैला बेळगुंदी रानडे. Dr. Ranade was also there doing his registrar's post. We had seen each other n number of times, and somehow I remembered him rushing always from one end of the theatre to another corridor. We got married in 77. It's been a long time since we have got married. Like any other couple, we had our own share of arguments, love, care, ups and downs.
I'm yet also thankful that I got married in a family which was also equally literate. They may not be, my in-laws may not be highly qualified as my father, but they were equally educated and literally, who gave me my space as a doctor, as Arun's wife. Then I'm thankful to God that in spite of having arguments with husband sometimes or the other, but I'm thankful because he is a person who is a true doctor, who is dedicated to his profession, and he has no bad habits. He doesn't smoke, he doesn't drink, he is not a womanizer. Yes, he makes fun of all his theatre staff, whether they are matrons, whether they are sisters or ward boys, but I think that is the way it should be in a workplace, because then along with the good quality of work, even the staff is happy to work for a doctor. Yes, these are all some of the positive things, but yet there is something I should mention. He is a good doctor, but he couldn't give us time in quantity wise. It was always quality time. He was always there when I and my daughter needed him. But we did feel the pinch that there were so many occasions and celebrations in the family where we missed him because he was with some patient or the other. And especially as a child, my daughter Rutuja Ranade Moholkar, now she is married, and she felt that Papa is not there for 31st Christmas. Papa is not there for this wedding ceremony where we are going to attend. There have been many occasions when I and Rutuja have attended family functions, but he was not around. But he is a true doctor. He has given lots of time to the citizens, to his patients, whatever may be the pinch, but the fact remains he is a good doctor, he is a surgeon, he is a grounded human being. Rutuja was born, she was like a princess. When she was born, I remember that was the first time Dr. Ranade was away from his work. For 3 days he was with me because it was a selective elective caesarean. For 3 days he was totally away from the work. Rutuja has grown up with both of us. Dr. Ranade has done everything for her education and for both of us. I'm thankful to him that he has been good to us. He has given us everything. Above all, he has never interfered in my practice, in my decisions at home towards Rutuja and my family. And together with everyone, I should be able to have a peaceful life ahead. Thank you. And last but the least, I'm thankful to all my patients for the love and the respect they have given to me in the way I have practiced. आता आमची मुलगी ऋतुजा, तिला लहानपणापासून इंडिपेंडंट राहायला शिकवलेलं होतं आणि तिच्यावरती जे जास्तीत जास्त जे संस्कार झाले ते माझ्या मिसेसचे झाले असं मी सांगू इच्छितो. आणि त्यामुळे ती ती सुद्धा अतिशय शिस्तशीर आणि चांगली अशी मुलगी आहे. ती डेंटिस्ट आहे आणि तिने लग्नाच्या वेळेला सांगितलं होतं की तुम्ही रजिस्टर लग्न केलं असेल पण मला सागर संगीत लग्न करायचं आहे, मला सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे आहेत. म्हटलं ठीक आहे, तुझ्या मनासारखं आपण लग्न करू. अनुरूप या विवाह संस्थेतनं आम्हाला आमचा जावई भेटला, मानस मोहोळकर. तो फिजिओथेरपिस्ट आहे आणि माझी मुलगी ही डेंटिस्ट आहे. ती इकडनं डेंटिस्ट करून तिकडे गेल्यानंतर तिला दोघं जण ऑस्ट्रेलियामध्ये राहतात. ऑस्ट्रेलियामध्ये तिने ऑस्ट्रेलियन डेंटल काउन्सिलची लेखी परीक्षा पास केली आहे. आता प्रॅक्टिकलच्या एक्झामची ती तयारी करते आणि त्याच्याकरता तिचा नवरा तिला सर्वतोपरी सहाय्य करतोय. तर असं हे आमचं एक छोटंसं कुटुंब आणि आम्ही सगळेजण घरामध्ये लकीली डॉक्टर आहोत. त्यामुळे एकमेकांचा उशिरा येणं, एकमेकांचं पेशंटची कमिटमेंट हे आम्हाला एकमेकांना चांगल्या रीतीने समजू शकतं. Hello everyone, this is Rutuja and today I'm talking about Dr. Arun Ranade, who's my father. And I think to describe him in different aspects of life, as a doctor, as a person by himself and as a father, it's really difficult to concise everything in a small video. But still I would try my best to
share whatever I feel about him. As a doctor, I think he's very sincere and he's very dedicated towards his profession. He would do anything to, make his patients recover as soon as possible. He's really, I think, pleased to see when his patients recover 100%, and that's what gives him his 100% work satisfaction. He feels genuinely happy to see that his patients have recovered and they're back to their life, and he loves to get the feedback from them, even after the operation. It's not just during the procedure, like he comes and he does it mechanically. It's never like that. He likes to get the feedback how they are back to their normal lives after whatever they have undergone. And secondly, what I would say is that time and age, all these things don't matter to him. He's ready to even get up in the middle of the night and go for his patients. It's something that inspires me as well, that I need to be dedicated towards my profession. And I think there are two things that I would say that have inspired me a lot is his punctuality and his dedication towards his profession. As a person, I think he is very jovial. He likes to laugh and he likes to crack jokes, and he likes to mingle with people of every age group. He doesn't restrict himself, and he, I think, has such a vast knowledge about every aspect of things. He likes to read newspapers, he likes to read various books from different walks of life, because of which he has that conversing ability, that he can converse with people of very young age, people who are of his age or maybe even older than his age. He wants to expand his knowledge. He wants to expand his things not only in the medical profession but also in every aspect of life. When it comes to technologies and when it comes to WhatsApp and Google and things like that, he wants to know things. He loves reading the newspapers, and he loves to read books on perhaps even literature, and perhaps some of the big authors and people even who have given biographies about themselves. He likes to read that. And I think as a father, he has always been supportive. He has always encouraged me to learn and expand my knowledge. Their love and support, they always tell me that we are your backbone, we are your spine, but you need to work hard, you need to make your efforts. Don't depend completely on anything in life. Just go ahead, give it your best, work hard, and we are there to support and encourage you. You need to build your own world. You need to grow. So, I think that's the best part of my parents. I love both of my parents a lot. My papa's profession was such that he had to miss sometimes the family occasions and family get-togethers. I can still remember that every year on 31st December, when everybody is celebrating, New Year, he used to go for blood donation camps, and I and Mama used to really miss him a lot. But I think that's a part of, I would say, in his words, I think work is worship. So we used to miss him on certain occasions, but he has always loved and supported us, and I love my parents a lot. Thank you. Hi, my name is Manas Moholkar. I'm son-in-law of Dr. Arun Ranade. It gives me an immense pleasure today to speak a few words about my father-in-law, who's been a great support to me and my wife Rituja. His sincerity and passion towards his profession is quite amazing, and I reckon it's something which we all need to take from him. I'm also very much impressed with the fact that he still has a relentless passion towards medicine and surgery. You always find him busy with his patients, busy with his OT duties, and it's really great that at his age, even if he's called in the middle of the night, he's ready to wake up, get ready, and off he is towards his role as a surgeon. Another finally, like what I really think of good about Doctor is that he cares for his family. In spite of the fact that a surgeon lives a very busy lifestyle, he is the one who is going to be called during emergencies, is the one who is going to be called for planned surgeries and also follow up with the patients. He still gives plenty of time to his family.
and he also gives plenty of support to his family. And I reckon we all need to take it in our day-to-day life. In today's life, we all hear that everyone is busy. Each one of us has got professional responsibilities. Maybe you're a doctor, you're an engineer, you're an architect, or you're pretty much, like even for a housewife, means I'm giving you a weird example, but even a housewife is busy in today's day, that many times things get ignored by her. But to achieve a balance between professional life and family life is something which I'm quite impressed, and I think that is what makes him a very successful personality. Thanks. मी जे सोशल वर्क करतो त्याचा जन्म माझ्या वाचनामधनं चाललेला आहे. स्टॅन हॉस्पिटलला असतानाच मी ठरवलं होतं की आपण खेड्यात जायचं. माझा जो सख्खा मित्र होता MBBSच्या वेळेला डॉक्टर महेंद्र पारिक, आम्ही तिघंजण दादाला एकत्र अभ्यास करायचो. पण त्याला अमेरिकेलाच जायचं होतं आणि मला खेड्यामध्ये यायचं. त्यामुळे 1980 साली MS झाल्यानंतर मी पनवेल निवडलं. आणि पनवेल निवडण्यामागे सुद्धा हात होता डॉक्टर श्रीखंड यांचा. खूप मोठे सर्जन आहेत. आपल्या प्रेसिडेंटचं ऑपरेशन त्यांनी केलेलं आहे, पण ते स्वतः गाडी चालवत मला पनवेलला घेऊन आले. आणि पनवेलला धूप पापेश्वर रुग्णालय म्हणून एक होतं, तिथे त्यांनी माझी नेमणूक केली. त्यांची ओळख होती तिथे चीफ सर्जन म्हणून. 1980 साली 1 ऑगस्ट 1980ला मी पनवेलला आलो, कारण मला खेड्यात जायचं होतं. ते माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि तिथे मला 1000 रुपये पगार होता त्यावेळेला, आणि मी रेसिडेंट सर्जन होतो. सर्व प्रकारची ऑपरेशन केली. 4 महिन्यानंतर ते म्हणाले की आपण तुम्हाला 1200 रुपये देऊया आणि पेशंट याच्यामध्ये शेअर देऊया. मी स्वतः चीफ सर्जन असल्यामुळे मी म्हटलं मला शेअर वगैरे नको, मला 2000 रुपये पगार द्या, हाऊस रेंट अलाउन्स द्या आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स द्या. ते म्हणाले नाही, उद्यापासून तुम्ही ऑनररी म्हणजे मानद शस्त्रक्रिया तज्ञ. त्यामुळे मला प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये पडावं लागलं, नाही तर माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस करण्याची अजिबात इच्छा नव्हती. Namaskar. I'm Dr. Suhas Haldipurkar, a practicing ophthalmologist in Panvel. First of all, I would like to thank the organizers for this documentary on Dr. Arun. He is one of those, if I can say, unsung heroes of Panvel. And I can tell you, I can sit and talk about it for hours together. I still remember the day almost 39 years back. To be more precise, it's 38 and a half. One afternoon, I just walked into Panvel, which was very small, kind of a town in those days, with a small briefcase, just asking him, I heard that you have a clinic and can I come and join? And that's when he said, yes, please come. And the next day, I was in Panvel, and that's history today. In all steps of our beginning, Arun has been very helpful. And over the years, I have seen him get into lots of good activities, humane activities. He's a man full of compassion. He couldn't see the suffering. And that's the reason there are enough and more patients who would vouch by his sincerity and his help all throughout. As simple as teaching was his profession, which he did for some of those prospective medical students. Then comes his most passionate subject, that's blood donation. Then he had that feeling and compassion for patients. In those days, the number was more, but even of late, it still continues. His work in HIV-infected patients. These are just a few of those several things that he continues to do, and I'm very happy that some documentary is being made on him. His life has been very inspirational for upcoming doctors or for any human being who really wants to make a difference in the society. I wish him all the best, and I strongly feel that his drive and passion continues,
to help the humanity. And Arun, I would like to tell you, we as your good old friends are extremely proud of you and are with you in your struggle to help the sufferers. Thank you. मी डॉक्टर प्रदीप पाटकर. मी एक न्यूरोसायकियाट्रिस्ट आहे, मेंदू आणि मनोविकार तज्ज्ञ. आणि त्या सगळ्या गोष्टीपेक्षा मला जास्त आज ओळख सांगावीशी वाटते म्हणजे डॉक्टर अरुण रानडे यांचा मला आधार, सहवास, मार्गदर्शन ह्या अनेक गोष्टींनी गेला जवळजवळ 35 वर्षाचा परिचय आहे. या परिचयात मी या माणसाला जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही ते प्रयत्न तोकडे ठरतात. ह्याचं कारण असं आहे की कितीतरी गोष्टी डॉक्टर अरुण रानडे यांनी आमच्या समोर स्वतः कार्य करून समोर मांडलेल्या आहेत, ठेवलेल्या आहेत. आणि त्या गोष्टींचा उल्लेख करायला मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो की अशा माणसाचा मी एक मित्र आहे. स्वतः त्याने अतिशय विक्रमी रक्तदान तर केलेलंच आहे, पण त्याचबरोबर रक्तदानाविषयी विशेष जागृती करण्याचं काम त्यांनी समाजात केलेलं आहे. डॉक्टर म्हणून आम्ही आमच्या प्रोफेशनमध्ये अनेक गोष्टी करत असतो, पण त्याबरोबर त्याशिवाय त्या पलीकडे जाऊन समाजात वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आस्था घेऊन ज्या ज्या ठिकाणी दुःखित आहेत, पीडित आहेत, ज्यांना आधाराची जरूर आहे, त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष काम करण्याचं जे एक वैशिष्ट्य आहे डॉक्टर रानडेंचं, ते मला असे विशेषतः इथे सांगावं असं वाटतं. त्यांनी एड्सच्या वेळेला सुद्धा, एड्स जेव्हा आला भारतात त्यावेळेला त्याच्या जागृतीविषयी जी मोठी कामं झाली त्यात महाराष्ट्रात डॉक्टर अरुण रानडेंचं काम हे उल्लेखनीय आहे. त्याने समाजात जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याशिवाय एड्सच्या रुग्णांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. आणि हे सारं सांगताना मला एक कृतज्ञतेची भावनासुद्धा व्यक्त करावीशी वाटते. मी त्यांचा खूप ऋणी आहे आणि मी त्यांच्या आयुष्याचा समाजाला अधिकाधिक उपयोग व्हावा यासाठी सुद्धा, या थोड्याशा स्वार्थाने सुद्धा असं म्हणेन की डॉक्टर अरुण रानडे यांचा सहवास समाजाला, आम्हाला अधिकाधिक आणि अनेक वर्ष मिळावा अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. आणि म्हणून मी वैद्यकीय समाज शिक्षण हे विषय निवडून मी गावोगावी लेक्चर द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला अत्यंत अल्प प्रतिसाद होता, पण आजच्या काय 3000च्या वरती व्याख्यानं संबंध महाराष्ट्रात रेडिओवरती, TV वरती, इव्हन ऑस्ट्रेलियामध्ये सिडनी याच्यामध्ये वरती सिडनी आकाशवाणी नभोवाणीवरती सुद्धा तिथे मराठी सेंटर आहे, तिथे पण माझं व्याख्यान झालं होतं 2001 साली. हिंदुस्थानामध्ये पहिला एड्सचा रुग्ण सापडला चेन्नईमध्ये. त्याच्यानंतर हळूहळू महाराष्ट्र, मणिपूर, नॉर्थ ईस्ट मधील हे राज्य इथे एड्सचे पेशंट आले. डॉक्टर गीता भावे KM मधल्या एड्स तज्ज्ञ, त्या जेव्हा पनवेलला आल्या होत्या, त्यांनी एड्स बद्दल माहिती सांगितली, तेव्हा मला एड्स बद्दल पहिल्यांदा माहिती कळली. आणि तेव्हा लक्षात आलं की एड्सचा जो प्रसार आहे हा लैंगिक स्वैराचारामुळे घडतोय. तोपर्यंत मोबाईल नव्हता आला, पण हळूहळू जसं मोबाईलचं क्रांती घडत गेली तसं लहान मुलांच्या हातामध्ये या सगळ्या लैंगिक संबंधीच्या गोष्टी चुकीच्या माध्यमातून लहान मुलांपर्यंत, तरुण वयापर्यंत पोहोचायला लागल्या. आणि लक्षात आलं की ज्याच्यामुळे एड्सचा प्रादुर्भाव जास्त होतोय, म्हणून मी सेक्स एज्युकेशन, लैंगिक शिक्षण याच्यावरती व्याख्यानं द्यायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर एड्स, आणि त्याचबरोबर रक्तदानाचं कार्य तर माझं चालूच होतं. मी जे 1972ला चालू केलं जानेवारीच्या, ते माझं कार्य चालूच होतं. आजतागायत 161 वेळा रक्तदान झालंय. 3000च्या वरती मराठीतून वैद्यकीय समाज शिक्षणाची व्याख्यानं झाली आहेत. आणि त्याच्याबद्दल 2001 साली मनोरमाबाई आपटे म्हणजे प्रसिद्ध उद्योगपती माधव आणि अरविंद आपटे त्यांचे मातोश्री, त्यांच्या नावाने एक पुरस्कार होता 25,000चा, मराठी विज्ञान परिषदेतर्फे. तो मला 2001 साली मिळाला. रात्री 11 वाजता फोन आला मराठी विज्ञान परिषदेतून की जे 5 हे होते निवड समितीचे सदस्य होते, त्यांनी एकमताने तुमची शिफारस केलेली आहे या पुरस्काराकरता. त्याच्यानंतर रेडिओवरती अनेक वेळा त्यावेळेला सांगितलं गेलं की तुम्हाला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि एकदा पुरस्कार मिळाल्यानंतर अनेक पुरस्कारांची मालिका सुरू झाली. मग कुठे मराठी पत्रकार गौरव पुरस्कार, वंदना मित्र पुरस्कार, असे अनेक पुरस्कार मिळत गेले. सायन हॉस्पिटलतर्फे पुरस्कार मिळाले. जास्तीत जास्त रक्तदान केल्याबद्दल, रक्तदान शिबिरं घेतल्याबद्दल
माझा सत्कार होत गेला अनेक ठिकाणी. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला होता बिर्ला मातोश्री सभागृहामध्ये. पण या सत्काराचं मला तेवढं अप्रूप नाहीये. पण ज्या वेळेला मी व्याख्यानं देतो, मला लोक विचारतात तुम्ही तेच बोलता लैंगिक शिक्षणाच्या वेळेला, त्यावेळेला तुम्हाला कंटाळा येत नाही का? मी म्हणतो माझ्यासमोर जे लहान मुलं आहेत, वेगळ्या वेगळ्या वयोगटातली मुलं आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे हे माझं स्फूर्तिस्थान आहे. दॅट गिव्स मी मोटिवेशन टू स्पीक इन अबाउट दॅट सब्जेक्ट अगेन अँड अगेन. पुण्याच्या एका इंटरनॅशनल स्कूलने मला 5वी-6वीच्या मुलांना सेक्स एज्युकेशन द्या असं सांगायला बोलवलं. मला आश्चर्य वाटलं की 5वी-6वीच्या मुलांना काय सांगायचं, कशी सुरुवात करायची. मग अशा वेळेला मला तो विद्या बालनचा कहाणी 2 हा पिक्चर होता, तो माझ्या उपयोगीचा आला. त्याच्यामध्ये असं दाखवलंय की लहान मुलीवरती तिचा अनमॅरिड मामा जो आहे तोच तिच्यावरती बलात्कार करत असतो आणि त्याची आजी म्हणजे त्या मामाची आई म्हणजे त्या मुलीची आजी त्याला प्रोत्साहन देत असते. हे बघितल्यानंतर मग मी त्या मुलांना सांगितलं की एकदा तुम्ही तुमचं स्वतः आंघोळ करायला लागल्यानंतर किंवा संडास साफ करायला लागल्यानंतर तुमच्या कुठच्याही प्रायव्हेट पार्टला कुठच्याही ओळखीच्या माणसांनी आई वडिलांसकट कोणीही हात लावायचा नाही. कारण लैंगिक शोषण जे घडतं ते ओळखीच्या माणसांमधनं घडतं. आणि तुम्ही पेपरात वाचलंच असेल की इव्हन बाप सुद्धा मुलीवरती बलात्कार करण्याच्या घटना घडलेल्या आहेत. तर त्यांना सांगितलं की कोणी असा हात लावायचा प्रयत्न केला तर तुम्ही मोठ्याने ओरडा, त्यांना चावा किंवा त्यांच्या प्रायव्हेट पार्टवरती लाथ मारा. इथून सुरुवात केली. मग त्यांना अॅनाटॉमी आणि फिजिओलॉजी, आता लैंगिक शिक्षण म्हणजे मी काय सांगतो तर शरीराची लैंगिक पार्टची अॅनाटॉमी आणि फिजिओलॉजी आणि त्याची निगा हायजीन कशी राखायची हे जास्त करून सांगतो. मग मुलांना सांगतो तुम्ही पाहिजे ते प्रश्न विचारा. असं ओव्हरऑल विचारायला लाज वाटत असेल तर लिहून पाठवा. एका मुलाचा प्रश्न आला की विधवेला मुलं होतील का, म्हणजे कॅन विडो हॅव ए चाइल्ड. आता सोपं उत्तर आहे हो म्हणून सांगणं सोपं आहे, पण त्याच्यातनं अनेक प्रश्न तयार होतात. म्हणून मी त्यांना एक गोष्ट सांगितली. महात्मा फुले, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ज्योतिबा फुले एक मोठे समाज क्रांतिकारक, यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं. एक दिवस ज्योतिबांचे सासरे त्यांच्या वडिलांकडे गेले आणि ते म्हणाले की आपण ज्योतिबाचं पुन्हा लग्न करून देऊया. ज्योतिबांना जेव्हा हे कळलं तेव्हा ते रागावले आणि ते म्हणाले उद्या माझा तपास केला आणि माझ्यामध्ये काही कमी असलं तर तुम्ही सावित्रीबाईंचं पुन्हा लग्न करून देणार आहात का. मग त्यांनी काय केलं ते इतक्यावरतीच थांबले नाहीत. कृष्णाबाई नावाच्या एका ब्राह्मण महिलेवरती घरामध्ये बलात्कार झाला होता. आता बलात्कार हा शब्द 5वी-6वीच्या मुलांना कळतो आणि त्याच्यातनं तिला दिवस गेले होते. ती आत्महत्या करायला निघाली होती. तिला आत्महत्या करण्यापासून त्या दोघांनी परावृत्त केलं, महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी. आणि तिचा मुलगा यशवंत हा स्वतःचा मुलगा म्हणून वाढवला. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या वर्गामध्ये मुलांमध्ये त्यांच्या शब्दात कसं बोलायचं हे मला आपोआप शिक्षण मिळत गेलं. ज्यावेळेला आपण व्याख्यान देतो किंवा दुसऱ्याला शिकवतो त्यावेळेला आपण स्वतः पण घडत जातो आणि त्यामुळे मी घडत झालो. मला आठवत आहे पहिलं व्याख्यान जे मी दिलं होतं जवळजवळ मला वाटतं 1999 किंवा त्याच्याही आधी असेल कदाचित, शांतीवन म्हणून इथे एक लेप्रसी होम आहे तिथे पहिलं व्याख्यान झालं होतं. त्यावेळेला मी लिहून काढलं होतं सगळं आणि हळू आवाजात वाचलं होतं. शेवटच्या लोकांना ऐकता पण येत नव्हतं, ऐकू पण जात नव्हतं. तर तेव्हापासून ठरवलं की नाही आता आपल्याला बोलता आलं पाहिजे. आणि त्याच्याही आधी गमतीने सांगतो की 7वीत असताना का 3री-4थीत असेल त्यावेळेला कदाचित लोकमान्य टिळक जयंती होती आणि मी बोलायला गेलो. काही शिक्षण नाही, कोणी शिकवलं नाही की कसं बोलायचं, स्टेजवरती कसं बोलायचं, आणि बोलायला सुरुवात केली आणि पुढे काही आठवेना आणि मी रडायला लागलो. म्हणजे माझं पहिलं व्याख्यान हे माझ्या रडण्यापासून सुरुवात झाली. पण ते होता होता आज मी झोपडपट्टीपासून ते 5 स्टार हॉटेलमध्ये म्हणजे इंडियन मर्चंट चेंबर्स मध्ये सुद्धा माझी व्याख्यानं झालेली आहेत, टीव्हीवरती झालेली आहेत. प्रिया तेंडुलकर टॉक शो मध्ये मी होतो. एक पूर्ण हॅलो डॉक्टर म्हणून कार्यक्रम होता मराठी मधला, तो सुद्धा झाला होता. तिथे प्रेक्षक प्रश्न विचारायचे आणि मी उत्तर देतो, तो लैंगिक शिक्षणावरतीच होता. तर अशा प्रकारे माझं हे काम झालं आणि हे काम अजूनही चालू आहे. माझी एक अशी इच्छा आहे, 2 इच्छा अशा आहेत माझ्या. एक म्हणजे एक वृद्धाश्रम आणि एक अनाथाश्रम बाजूबाजूला असावा आणि मध्ये एक कॉमन हॉल असावा की या वृद्ध लोकांना नातवंडांची गरज आहे आणि या नातवंडांना आजी आजोबांची गरज आहे. त्यामुळे दोघं जण जेव्हा पाहिजे तेव्हा त्या मधल्या हॉलमध्ये येतील, एकमेकांशी संवाद साधतील, त्या मुलांवरती चांगले संस्कार होतील, आजी आजोबांना आपल्या नातवंडापासून दुरावल्याचं दुःख राहणार नाही. आणि दुसरी अशी इच्छा आहे की 1 जानेवारीपासून सुरुवात करावी किंवा चैत्र महिन्यातल्या पाडव्यापासून सुरुवात करावी ते पुढच्या चैत्र महिन्यातल्या पाडव्यापर्यंत प्रत्येक गावामध्ये एक लेक्चर सेक्स एज्युकेशन, एड्स अवेअरनेस आणि रक्तदान या संदर्भात, आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी तिथेच रक्तदानाचा कार्यक्रम व्हावा. असे 365 रक्तदानाचे कार्यक्रम आणि 365 व्याख्यान. पण या सगळ्याला पैसे लागतात कारण शेवटी मला घर पण चालवायचं आहे. त्यामुळे मला कोणीतरी स्पॉन्सरशिप मिळाली तर माझे काम करण्याची
जरूर तयारी आहे. नमस्कार, माझे नाव राजेंद्र लक्ष्मण बच्छाव. 23 नोव्हेंबर 2018 रोजी माझ्या मुलीला GBS सिंड्रोम ह्या रेअर डिसीजने ग्रासले होते आणि त्यावेळेस तिला आम्ही फोर्टिस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि पुढील 3 महिने ती हॉस्पिटलमध्ये ICU वॉर्डमध्ये होती. ह्या काळामध्ये तिला बऱ्याचशा टेस्टमधून सामोरं जायला लागलं. त्यावेळेस तिला जो GBS सिंड्रोम हा आजार आहे, हा रेअर डिसीज आहे, हा काही लाख लोकांमध्ये एका माणसाला होत असतो. तिला हा डिसीज अचानक सुरुवात झाला पायापासून आणि तो वाढत वाढत तिच्या श्वसन नलिकेपर्यंत पोहोचला आणि त्यामुळे तिला आम्हाला ICU मध्ये भरती करायला लागलं आणि त्यानंतर तिची ट्रॅकोस्टॉमी करायला लागली. त्यानंतर तिला फीडिंग आम्ही पुढचे 5 महिने ट्यूबद्वारे दिलं आणि युरिनसाठी तिला युरिन ट्यूबिंग होती. हे सर्व असताना बरेचसे लोक आम्हाला येऊन भेटले. बऱ्याचशा लोकांनी आम्हाला सपोर्ट केला. त्यामध्ये मित्रमंडळी होते, नातेवाईक होते आणि डॉक्टर्स होते. त्यामध्ये एक नाव घेण्यासारखं आणि लक्षात राहण्यासारखं म्हणजे डॉक्टर अरुण रानडे. डॉक्टरांना जेव्हा कळालं तेव्हा डॉक्टर हॉस्पिटलमध्ये फोर्टिसमध्ये येऊन आम्हाला भेटले. त्यांनी पूर्ण परिस्थिती चेक केली. तिला जाऊन ते ICU मध्ये भेटून आले. त्यानंतर त्यांनी सांगितलं की काही होणार नाहीये, देवावरती भरोसा ठेवा. आणि त्यानंतर डॉक्टर प्रत्येक दिवस ICU मध्ये येऊन भेटायचे, तिची परिस्थितीची पाहणी करायचे. आणि ह्यामध्ये डॉक्टरांचा काहीही एक स्वार्थ नव्हता. ते फक्त ॲज अ ह्युमन रिलेशन म्हणून, ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून ते फक्त येऊन भेटायचे आम्हाला. माझे नाव ऋतुजा राजेंद्र बच्छाव आहे. मी इयत्ता 10वीत शिकते. मला 23 नोव्हेंबर 2018 रोजी GBS सिंड्रोम हा दुर्मिळ आजार झाला. तेव्हा मग मला फोर्टिसमध्ये ॲडमिट करण्यात आले. तेव्हा माझे पप्पा औरंगाबादला होते. तिथून ते येईपर्यंत माझ्या फॅमिलीची कंडिशन खूपच वाईट होती. ते आले त्याच्यानंतर मला पुढील 4 महिने व्हेंटिलेटरवर फोर्टिसमध्येच ॲडमिट करण्यात आले. त्याच्यानंतर मग माझे नातेवाईक, मित्रमंडळी सगळे मला भेटायला आले. त्याच्यातले लक्षात राहणारे व्यक्ती म्हणजे डॉक्टर अरुण रानडे. आता ते माझे बाबाच झाले आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यांनी सगळे माझ्या बाबतीतले मोठे डिसिजन त्यांनीच घेतले. मला फोर्टिसमधून MGM मध्ये शिफ्ट करणे, मग MGM मधून घरी शिफ्ट करणे, ते पण फीडिंग ट्यूब, ट्रॅकोस्टॉमी आणि युरिन ट्यूब सोबत. तर घरी आणल्यानंतर त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केले. माझ्या वडिलांना ते एका भावासारखेच होते. त्यांनी एक आधाराचा हात माझ्या पूर्ण परिवाराला दिला. घरी आल्यानंतर कोणतेही डॉक्टर, फिजिओथेरपी घरी यायला तयार नव्हते. त्यांच्यामुळे डॉक्टर स्टीफन्सन हे घरी आले आणि मला त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली. आणि बाकीचे शहरातील सगळे मोठे मोठे डॉक्टर रानडेंनी घरी बोलवले आणि ते मला रोज चॉकलेट घेऊन यायचे. माझे अगदी एका बाबासारखेच लाड करायचे आणि रागवायचे पण बाबासारखेच. म्हणून मला त्यांच्याशी असं एकदम जवळचं नातं बनलेलं आहे. मला त्यांच्याशी बोलायला असं एकदम मनमोकळेपणाने बोलता येतं मला त्यांच्याशी. माझे ते फॅमिली मेंबरच झाले आहे आता. डॉक्टर रानडेंनी माझ्या आणि माझ्या परिवाराला जे सहकार्य केले आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. पण तसे बाबाला कोणीच आभार मानत नाही. धन्यवाद. नमस्कार, मी सुहास जोशी, राहणार पनवेल. ही माझी मुलगी श्रिया जोशी आणि ही पत्नी प्राची सुहास जोशी. सर्वप्रथम माझ्या मुलीबद्दल सांगतो, कारण हिने एक हॉस्पिटल जे काय काढलंय, हॉस्पिटलची लाईफ, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. श्रिया जेव्हा झाली, म्हणजे जन्माला आली, तेव्हा आम्ही खूप आनंदात होतो. आमची खूप स्वप्न होती जी साकार होणार होती. पण जन्म होईपर्यंत तिच्या सगळ्या टेस्ट झाल्या, सगळ्या सोनोग्राफी वगैरे मध्ये सगळं नॉर्मल होतं. पण जन्म झाल्यानंतर आम्हाला समजलं की तिला बरेचसे जन्मजात इश्यूज, म्हणजे ज्याला कंजेनेटल इश्यूज म्हणतात. डॉक्टर अरुण रानडे सर कोइन्सिडेंटली, म्हणजे देवासारखंच ते मला सापडले आणि त्यांनी मला एक चांगलं योग्य मार्गदर्शन दिलं. त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर रवींद्र थत्ते म्हणून आहेत माहीमला, जे भाटिया हॉस्पिटलमध्ये चीफ प्लास्टिक सर्जन आहेत. त्यांची ओळख एवढी मोठी होती डॉक्टर अरुण सरांची की आम्ही रवींद्र सरांच्या घरी गेलो संडेच्या दिवशी
तिथे त्यांना भेटलो. त्यांनी एक रेफरन्स दिला, डॉक्टर नितीन मोकल. जवळच असून आम्हाला सुद्धा माहित नव्हतं डॉक्टर नितीन मोकल काय आहेत, किती एक्सपर्ट आहेत ते. पण त्यांनी सांगितलं की डॉक्टर नितीन मोकल आहेत, आपण भाटिया हॉस्पिटलमध्येच करू. डॉक्टर रवींद्र थत्तेने एवढं पण सांगितलं की मी पण असेल त्या सर्जरीला. आणि सगळं झालं, हिच्या टेस्ट झाल्या, नंतर सर्जरी प्लॅन झाली, काय करायचं ठरलं. डॉक्टर नितीन मोकलना भेटलो. त्याने सांगितलं 2 स्क्रू लावायला लागतील, तिची हनुवटी पुढे घ्यायला लागेल, त्यासाठी 3 महिने जातील, त्याच्यानंतर मग क्लेफ्ट पॅलेटची सर्जरी. अरुण रानडे सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, अजिबात कसली काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे. ऑपरेशनची डेट फायनल झाली. भाटिया हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाली श्रेया. आणि सर्जरीच्या दिवशी अरुण सर सकाळी 6 वाजता आले हॉस्पिटलमध्ये. त्याने सांगितलं मी ओटी मध्ये असणार आहे, मी तुम्हाला सांगेन, तुमचा प्रतिनिधी म्हणून मी तिथे असणार आहे, प्लस डॉक्टर म्हणून पण मी तिथे असणार आहे. सर पूर्ण सर्जरी होईपर्यंत तिथे होते. सर्जरी इतकी मस्त झाली, सरांनी आल्याच पहिले बाहेर आम्हाला सांगितलं की खूप मस्त सर्जरी झालेली आहे आणि मस्त ते मॅन्डिबल डिस्ट्रॅक्शन जे आहे ते बरोबर बसलेलं आहे. त्याच्यानंतर मग हळूहळू श्रेया जशी शुद्धीवर आली तसं ते स्क्रू आम्ही बघितले. आम्हाला थोडी भीती वाटली, काय आहे काय माहित नाही. सरांनी सांगितलं की ते दररोज त्यांना स्क्रू रोटेट करून हळूहळू तिची हनुवटी बाहेर घ्यावी लागेल. 4 दिवस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. 4 दिवस ते रोटेशन चालू होतं. नंतर घरी आलो. घरी आल्यावरती दररोज रोटेशन चालू होतं. अरुण सर रेग्युलर फोन करून विचारायचे काय प्रोग्रेस आहे, कशी आहे श्रेया. 3 महिने झाल्यानंतर तिचं हनुवटी पुढे आली. मॅन्डिबल डिस्ट्रॅक्शन काढायचं ठरलं, त्याच्याचबरोबर क्लेफ्ट पॅलेट करायचं ठरलं. अरुण सरांनी सांगितलं जसं आधी एवढं चांगलं झालेलं आहे हे पण त्याच्याच बरोबर चांगलं होईल. नितीन सरांच्या मदतीने आम्ही सुश्रुषा हॉस्पिटलमध्ये तिची पुढची सर्जरी केली. क्लेफ्ट पॅलेट आणि मॅन्डिबल डिस्ट्रॅक्शन झाल्यानंतर श्रेया ट्रॅकिओस्टॉमीवरनं बाहेर आली. कारण एवढी वर्ष श्रेया ट्रॅकिओस्टॉमीवरती जगत होती आणि पोटामध्ये पॅग होतं ज्याच्याने फूड जायचं तिला. आता ती इंडिपेंडंट झाली. ती नाकाने आपल्यासारखं नाकाने श्वास घ्यायला सुरुवात केलं होतं. हा एक आमच्यासाठी मोठा दिवस होता. पण अरुण सर आमच्या बरोबरीने होते, त्याच्यामुळे हा आम्हाला दिवस बघता आला. सरांबद्दल आधी सुद्धा मी ऐकलं होतं, पण हा जो मला अनुभव आला श्रेयाच्या बाबतीत तो एक खूप मोठा आणि अविस्मरणीय अनुभव आहे. कारण सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला गाईड केलं, ज्या पद्धतीने आम्हाला मार्ग दाखवला, तो खरंच म्हणजे कोणी सांगू शकलं नसतं इतकं चांगलं. कारण हॉस्पिटल म्हणजे मेडिकल ही अशी फील्ड आहे ज्याच्यामध्ये हे मेडिकलचं जग खूप मोठं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे एक नवीन पेशंटला माहित नसतं कुठला योग्य मार्ग आहे, कुठला चुकीचा मार्ग आहे, कुठल्या मार्गाने जावं, चुकीच्या मार्गावरती गेलो तर पुढे काय करावं. पण अरुण सरांसारखे, डॉक्टर अरुण रानडे सरांसारखे जर का मार्गदर्शक असतील तर खरंच म्हणजे त्या प्रत्येक पेशंटसाठी म्हणजे एक सोयीस्कर होईल. म्हणजे असं म्हणजे व्हेरी डाऊन टू अर्थ म्हणजे असे ते आहेत व्यक्ती. म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम त्यांना भेटलो ना, म्हणजे ते म्हणाले की काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही एकदम मस्त छान मुलगी मिळाली तुम्हाला, छान ती हे करते, तुम्हाला कोऑपरेट करते, तर तुम्हाला म्हणजे देवाने ही तुम्हाला दिली आहे, म्हणजे नक्कीच तुम्ही पण ग्रेट आहात. म्हणजे त्यांनी पण आमचं खूप कौतुक केलं सरांनी. ते म्हणाले की असंच छान प्रगती करेल, मोठी होईल आणि तुम्ही आहात आणि मी पण आहे तुमच्या सोबत. तर म्हणजे खूपच छान आहेत ते डॉक्टर. आमच्याकडे जास्त शब्द नाहीये अरुण सरांबद्दल बोलायचे, पण जे आम्ही जो एक्सपिरियन्स केलाय म्हणजे एक देवाच्या रूपात ते आमच्या आयुष्यात आलेले आहेत. आम्ही नमस्कार, मी डॉक्टर धनंजय राजपूत. मी बालरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे पनवेलमध्ये गेल्या 7 वर्षापासून. डॉक्टर अरुण रानडे सरांसोबत माझा संपर्क हा साधारण 2000 साली आला आणि तेव्हापासून तो आत्तापर्यंत आहे. एक म्हणता येईल की आयुष्यात कलाटणी देणारे काही क्षण असतात आपल्या आयुष्यात, तर त्यापैकी एक म्हणता येईल की जेव्हा मी अरुण रानडे सरांना भेटलो, जेव्हा ती भेट ही अशी अनौपचारिक होती, पण त्याच्यानंतर तेव्हा मी MBBSच्या दुसऱ्या वर्षाला होतो आणि
तेव्हापासून सरांसोबत म्हणजे कॉलेज संपलं की अभ्यासाला बसणं, हॉस्पिटलला जाऊन केसेस डिस्कस करणे किंवा ऑपरेशन्स असिस्ट करणे हे जवळजवळ शेवटच्या वर्षापर्यंत सुरूच होतं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मला मेडिकल फील्डमध्ये जी गोडी असते ती खरी लागली आणि त्यानंतरचा हा प्रवास आतापर्यंत अविरत असा सुरूच आहे. त्या 4 ते 5 वर्षात MBBSच्या जेव्हा मी सरांच्या सहवासात होतो तेव्हा खऱ्या अर्थाने कळलं की एथिकल प्रॅक्टिस कशी केली पाहिजे, जे आपल्या अभ्यासक्रमात नसतं ते खऱ्या अर्थाने शिकायला मिळालं. सरांच्या गुणांबद्दल मी बोलणं म्हणजे सूर्याला पाणती दाखवण्यासारखं आहे. त्यांचा म्हणजे तरुणाला लाजवेल असा उत्साह अनुभवता आला. त्यानंतर रुग्णांबद्दल एक जिव्हाळा, सामाजिक कार्याची तळमळ हे खूप अनुभवता आली. नंतर असाच एक अविस्मरणीय क्षण म्हणजे सरांसोबत पहिल्यांदा आपण 31 डिसेंबर रात्री मजा करतो, पार्टी करतो तारुण्यात. पण पहिल्यांदा असा एक अनुभव आला की 31 डिसेंबरला रात्री 12च्या ठोक्याला एका रक्तदान पेढीत ब्लड बँकेत जाऊन ब्लड डोनेट करणं हा एक वेगळाच अनुभव होता. दुसरी गोष्ट म्हणजे सरांसोबत आलेला अजून मला एक छान अनुभव म्हणजे की मला त्यांच्या सहवासात अनेक दिग्गज व्यक्तींना भेटण्याची संधी मिळाली. जसे बाबा आमटे, नंतर न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी. त्यांच्या तर सरांसोबत मी घरी गेलो, त्यांच्याशी बोलता आलं, सुसंवाद साधता आला. त्यानंतर अभय बंग सर, त्यांचं लेक्चर अटेंड करता आलं. इवन प्रवीण दवणे, त्यांचं एक व्याख्यान ऐकलं सरांसोबत. असे अनेक अनुभव आले ज्यांनी आयुष्य समृद्ध होत गेलं. वाचनाची आवड निर्माण झाली, अवांतर वाचन त्याची आवड निर्माण झाली. सर नेहमी म्हणत की जो प्रवाहाविरुद्ध पोहतो तोच खरा तरुण. तर ह्या तरुणासोबत मला इतके वर्ष घालवता आली हे माझं मी भाग्य समजतो. आणि सरांच्या ह्या पुढच्या चैतन्यमय आणि निरोगी आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार. हॅलो, नमस्कार. मी दशरथ पाटील बोलतो. माझा मुलगा हरीश पाटील. ज्यावेळेला कंपनीत जात असताना ॲक्सिडेंट झालं, त्यावेळेला आम्हाला नुसतं बाहेरून कळालं काय मुलाचा ॲक्सिडेंट झालं म्हणून. त्यावेळेला रानाडे सर हे परस्पर मुलाला घेऊन प्राचीन हॉस्पिटलमध्ये आले. प्राचीन हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं का मुलगा पाचीन हॉस्पिटलला आलेला आहे. आणि तिथून जे सुरुवात केली म्हणजे मुलगा असा इतका म्हणजे त्यावेळेला असं होतं 10 दिवसाचा पाऊस होता. 7 तारखेपासून तो 17 तारखेपर्यंत पाऊस असा मुसळधार पाऊस पडायचा. परंतु रानाडे सर एकही दिवस असा घालवला नाही का त्या माणसाने त्या मुलाला माझ्या संध्याकाळ सकाळी न कुठली वेळ पाणी पाऊस अगदी पूर्णपणे कितीही पाऊस असू द्या, कितीही काय असू द्या तरी परंतु सकाळी आणि संध्याकाळी मुलाला भेटल्याशिवाय कधीही जात नव्हते असं नाही. आणि इतकी म्हणजे त्यांनी मुलाची आमची सेवा केली जणू काय म्हणजे अगदी देवासाठी म्हणजे अगदी देवच म्हणायचा. बाकी दुसरं काय आम्हाला त्याच्यामध्ये उपमाच करू शकत नाही आम्ही. कुठलाही प्रसंग कुठलाही काही वेळ लागू द्या का असू द्या पूर्णपणे येऊन पूर्णपणे सल्ला द्यायचे, पूर्णपणे असं करा तसं करा, हे करा ते करा, पूर्णपणे काही घाबरू नका. आम्हाला पूर्णपणे अखंड परिवाराला म्हणजे इतका म्हणजे समजून आणि इतकाही घराची धीर द्यायचे, काही घाबरू नका, काही नका असं म्हणजे कुठलाही प्रकारचा म्हणजे आम्हाला म्हणजे अगदी म्हणजे अशी अजिबात कुठलाही प्रसंग म्हणजे येऊ दिला नाही, कुठलाही प्रसंग नाही. आणि कुठलेही म्हणजे आर्थिक व कशाचा अजिबात म्हणजे कुठलाही न लाभ घेता ना अगदी म्हणजे पूर्णपणे. आणि त्यांनी हल्दीपूरकरमध्ये आम्हाला सांगितलं 30,000 रुपये आणि सरांनी फोन केल्यामुळे आमच्याकडनं 18,000 रुपये फक्त घेतले मुलाचे म्हणजे ऑपरेशनचे. त्यांनी एवढा म्हणजे आमचा फायदा अजूनपर्यंत फायदा सर करतात. आणि हा माझा हरेश मुलगा अजूनपर्यंत बघा त्याची काय अवस्था होती, पूर्णपणे चेहरा चेहरा तुटलेला. आणि त्यांच्या कृपेने हा मुलगा माझा तिथेशी समोर आहे, तुमच्या समोर येथे उभा आहे. रोज सर यायचे, संध्याकाळी यायचे. सर रोज आल्यानंतर पहिला माझा फोटो काढायचे सर आणि नेहमी सांगायचं की हसत राहा, व्यवस्थित राहशील. तर सरांच्या बोलण्यावर मी जास्त अर्धा फिट झालो, त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. सर मला इथून नंतर मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिला, त्याच्यानंतर मी आत्याच्या घरी गेलो पनवेलला. सर तिथं पण यायचे. त्याच्यानंतर तिथून मला कामोट्याला हॉस्पिटलला नेलं. सर ॲटो करून तिकडे पण यायचे भेटायला, पण रोज यायचे सर भेटायला. त्याच्यानंतर मला घरी सोडला, रोज फोन करायचे, रोज विचारायचे कसा आहेस काय. सरांच्या बोलण्याने माणूस अर्धा बारा होतो असे सर आहेत. सर अतिशय चांगले सर आहेत, देव माणूस आहेत, खरोखर देव माणूस. त्यांच्यामुळे मी आज आहे, एवढंच मी म्हणू शकतो. पूर्णपणे सरांचं इतकी आताची जशी बॉडी आहे तशी पूर्णपणे सरांची राहावी हेच मी परमेश्वरा समोर प्रार्थना करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी अरविंद पाटील, श्री समर्थ सामाजिक संस्था आणि आश्रय फाउंडेशन रसायनीच्या माध्यमातून रसायनी आणि रायगड जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम आमचं सुरू आहे. आणि खरं तर याची प्रेरणा डॉक्टर रानडे सरांमुळे आम्हाला मिळाली. गेली 20 वर्ष मी डॉक्टरांना ओळखतो आणि त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं तितकं कमी आहे. तरी पण माझे काही अनुभव त्यांच्याबरोबर मी जे काम केलं त्याच्याबद्दल मी त्यांच्याबद्दल बोलेन. आज आपण पाहतो की जागतिक समस्या बनलेल्या एड्स आजाराची जनजागृती करण्याचं काम सरांनी तेव्हा 20 वर्षापूर्वी सुरू केलं. जेव्हा लोकांना HIV एड्स म्हटलं की खूप असं भीतीचं वातावरण असायचं आणि त्या कालावधीमध्ये एड्स आजाराची जनजागृती खूप महत्त्वाची होती. रायगड जिल्ह्यामध्ये जर आज आपण पाहिलं तर खूप मोठं प्रमाण या आजाराचं आहे आणि त्याच्यामध्ये हा पूर्ण इंडस्ट्रीज एरिया असल्यामुळं सरांचं जे योगदान तेव्हाचं होतं की त्यांनी रायगड जिल्ह्यामध्ये खरी तर HIV एड्स जनजागृती सुरुवात डॉक्टर रानडे सरांमुळे झाली. सरांनी खरं म्हणजे युवकांना जागृत करण्याचं काम त्यावेळी सुरू केलेलं आणि आजपर्यंत ते करत आहेत. आमच्यासोबत पण सरांचे खूप काही प्रोग्राम आमच्या संस्थेच्या माध्यमातून होत असतात आणि जास्तीत जास्त हा फोकस जो आहे तो HIV जनजागृती कशी आपल्या या परिसरामध्ये होईल आणि त्यामधनं लोकांना कसं आपल्याला वाचवता येईल या हेतूने हे सरांची आम्हाला मदत नेहमीच मिळत असते. सरांबद्दल मी तुम्हाला म्हटलं खूप लोकांनी बाईट दिल्या असतील की त्यांचं पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं योगदान आहे आपल्या समाजाच्या दृष्टीने. आपण बोलतो प्रत्येकाचे काहीतरी बांधिलकी असते समाजाच्या प्रती. अशा या हेतूने सरांनी स्वतःच माझ्या मते की 100च्या वरती काहीतरी ब्लड डोनेट केलं म्हणजे स्वतःहून. असं त्यांना खूप काही अवॉर्ड्स मिळालेले आहेत. याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्याप्रमाणे आपण बघतो की येणाऱ्या प्रत्येक पेशंटला सरांची खूप मदत असते. आज ते कोणत्याही प्रकारचं म्हणजे गरीब गरजू पेशंट असेल तर त्याच्याकडनं कोणत्याही फीची अपेक्षा करत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज आपण बघतो डॉक्टर हा एक प्रोफेशनली बिझनेस झाला आहे. खूप ठिकाणी डॉक्टरांकडनं पेशंट लोकांची लूट होते एक प्रकारे. जर पैसे नसेल तर डॉक्टर त्यांना आतमध्ये एंट्री पण करून देत नाही. पण डॉक्टरांचं तसं नाही आहे. खूप जे काही गरजू लोक त्यांच्याकडे येतील त्यांना फ्री ट्रीटमेंट देण्याचं काम सर करतात. त्यांचे खूप काही कॉन्टॅक्ट्स आहेत खूप मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये. तिथे त्यांना रेफर करून त्यांना जास्तीत जास्त मदत देण्याचं सरांचं काम आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. आजच्या या युगामध्ये आपण पाहतो की हा दानशूरपणा मनाचा खूप कमी लोकांकडे असतो आणि ही बांधिलकी जपण्याचं सर आत्तापर्यंत काम करत आहेत. तर मला असं वाटतं की सरांना सरांसारखी व्यक्ती या पृथ्वी तळावर असणं खूप गरजेचं आहे. कारण की ज्या गरजू लोकांना त्यांची मदत मिळते आणि त्याच्यामुळे त्यांचे प्राण वाचतात असं खूप चांगलं महत्त्वाचं काम ते करतायत. आज रसायनीसारख्या एरियामध्ये त्यांनी ART सेंटरसाठी खूप मोलाचं त्यांचं योगदान आहे की आज पूर्ण जिल्ह्याचे जे HIVचे पेशंट आहेत आज जर आपण बघतो तर 10,000पर्यंत जिल्ह्यामध्ये पेशंट आहेत आणि त्यांची खूप अवहेलना व्हायची त्यावेळी 2006-5 मध्ये त्यांनी 5-6 मध्ये त्यांनी ART सेंटर तिथे सुरू करण्यासाठी खूप महत्त्वाचं काम केलं आणि आज पूर्ण जिल्ह्यातली लोक आज रसायनीमध्ये येऊन HIV एड्सच्या औषधोपचार घेऊन जातात. कदाचित साधारण शतक पूर्ण करून पुढे त्यांची वाटचाल अशीच चालू राहावं आणि सर फिट राहावत ही मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांच्यासाठी. आणि अशी व्यक्ती समाजाला खरोखर खूप गरजेची आहे आणि या समाजाच्या दृष्टीने या समाजकार्य करण्याच्या दृष्टीने आज आम्ही तरुण आहोत. आम्हाला सरांचं योगदान मिळालं. आम्हाला त्यांच्या प्रेरणेमुळे आज आम्ही या क्षेत्रामध्ये आलो. आज माझं जर वय बघितलं तर आज या वयाची मुलं खूप काही एन्जॉयमेंटमध्ये गुंतलेली आहेत. परंतु मी समाजकार्याची पदवी घेतली MSW केलं मास्टर ऑफ सोशल वर्क आणि पूर्णपणे आम्ही समाज सेवेसाठी आमचं सरांच्या प्रेरणेनेच तसं बोलायला लागेल की आम्हाला ती आवड निर्माण झाली आणि खूप काही तरुण या पुढे सरांच्या प्रेरणेने तयार होतील आणि आज समाजाला गरज आहे की अशी लोक निर्माण झाली पाहिजेत की ते स्वतःहून काहीतरी समाजाचं काम करतील. या दृष्टीने मी पुन्हा एकदा सरांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद. नमस्कार, मी मिथुन घरात राहणार पूर्वेगाव नवी मुंबई. माझ्या सरांचा अनुभव म्हणजे माझा संपर्क झाला 2008-9 मध्ये हॉस्पिटलमध्ये मी आलो होतो पनवेलला. तिथे माझा संपर्क झाला सरांशी आणि तेव्हापासून आम्ही एकत्रित बांधव गेलेलो आहोत. त्यांनी मला माझ्या त्या व्हिजिट दरम्यान भरपूर सहकार्य केलं आणि मला प्रॉपर ट्रीटमेंट काय आणि त्यानंतर काय उपचार घ्यायचे वगैरे सर्व सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर सर माझ्याशी कनेक्टेडच राहिले. ते स्वतः फॉलो घ्यायचे काय प्रोग्रेस आहे ट्रीटमेंटमध्ये वगैरे आणि त्यानंतर आमचा हा प्रवास चालूच राहिला. त्यानंतर 2-3 वर्षानंतर पुन्हा एकदा मला सिप्लामध्ये एक जॉबची संधी आली होती. तर त्यांनी मला तिथे रेफरन्स दिला. तर मी तिथे जाऊन तिथे मी सिप्ला पण जॉईन केली. म्हणजे सर
अलग अलग प्रकारे मला सहकार्यच करत राहिले. त्याच्यानंतर माझ्या घरातले काही मेडिकल रिलेटेड इश्यू असले कोणा व्यक्तीबद्दल माझ्या घरातल्या, तर त्यांनी मला सहकार्यच केलं आणि मी अशा तऱ्हेने त्यांच्याशी कनेक्टेड होत राहिलो. नंतर माझे मित्र वगैरे त्यांना काही मेडिकल रिलेटेड काही इश्यूज आले तर मी त्यांना सरांचा नंबर द्यायचो, ते सरांना फोन करायचे आणि म्हणजे सर मला सहकार्य करताना कधी त्यांनी त्यांचा टाइम नाही बघितला किंवा कधी पैशाची अपेक्षा नाही केली. ते म्हणजे काहीही अपेक्षेविना मला सहकार्य करत राहिले, म्हणून मी त्यांच्याशी भरपूर कनेक्टेड होत गेलो आणि अशा तऱ्हेने आज पण मी त्यांच्याशी कनेक्टेड आहे. तसंच माझं एका मित्राला पण मी एक मेडिकल रिलेटेड इश्यू होता तर मी त्यांना कॉन्टॅक्ट करून दिला आणि म्हणजे आता ते रोशन म्हात्रे म्हणून आहेत, ते त्यांच्याशी कनेक्टेड आहे. मी सरांशी साधारण आता 1 वर्षापासून सरांना ओळखतो. मी मिथून थ्रूच सरांना भेटलेलो. मला थोडा हेल्थ प्रॉब्लेम होती, त्यासाठी त्यांनी मला रेफर केला होता, सरांकडे नेला होता. तर माझं फर्स्ट इम्प्रेशन सरांबद्दल असं आहे की अतिशय मनमिळावू स्वभाव, हेल्पफुलनेस त्यांच्या स्वभावामध्ये आणि अजिबात काय एकदम डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी आणि रेडी टू हेल्प सगळ्यांना. आणि त्यांचे कॉन्टॅक्ट त्यांनी मला तेव्हा दाखवलेले मोबाईलचे, त्यांचे तेव्हा 5000+ त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत. त्याच्यामुळे त्यांची मास अपील किती आहे ते आपल्याला समजते. आणि असंच हे बोलून मी त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. थँक्यू. त्यांचं असंच सहकार्य जनकल्याणासाठी चालू राहो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्ते, मैं बंसीलाल भारद्वाज रिलायंस ग्रुप ऑफ कंपनीज के साथ पिछले 24 साल से एसोसिएटेड हूँ. इससे पहले मैं 10 साल गवर्नमेंट सेक्टर में मिनिस्ट्री ऑफ कैबिनेट सेक्रेटरीट और मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर के साथ काम करने के बाद रिलायंस में आया था. यहाँ तक सवाल डॉक्टर रनाडे का है, तो डॉक्टर रनाडे जब मैं पनवेल में आया तो यहाँ एक बोर्ड लगा हुआ करता था जो कि डॉक्टर रनाडे का क्लिनिक था. तो हमने वो बोर्ड देखा ही था और कुछ लोकल लोगों से डॉक्टर रनाडे के बारे में सुना था. दिल में एक ख्वाहिश थी, उमंग थी कि इस शख्स से कभी मिला जाए, लेकिन मौका नहीं मिल रहा था इनसे मिलने का. फिर जब मुझे रिलायंस ने लर्निंग एंड डेवलपमेंट में ट्रांसफ़र किया एज ए हेड ऑफ इंस्टीट्यूशन रिलायंस ग्रुप स्पोर्ट्स सर्विसेज ट्रेनिंग का, उस समय डॉक्टर रनाडे अपनी सर्विसेज धीरूभाई अंबानी हॉस्पिटल लोधीवली में दे रहे थे. अचानक एक दिन घूमते घूमते डॉक्टर रनाडे जी से मुलाकात हुई और पहली ही मुलाकात ऐसा लगा कि किसी लाइवली इंसान से मुलाकात हो रही है. धीरे धीरे जब उनके साथ जान पहचान बढ़ने लगी, दोस्ती बहुत गहरी हो गई और डॉक्टर रनाडे के सोशल जो काम थे, सोशल इन्वॉल्वमेंट थी, लोगों की सेवा भावना, इसके बारे में पता लगना शुरू हुआ. तो इवन इनकी ही ये मैं कहूँगा कि इनका मोटिवेशनल फैक्टर था लड़कों के अंदर कि इनकी कहने पर हमने तकरीबन 2-3 ब्लड डोनेशन कैंप लोधीवली में लगवाए. यहाँ हर ट्रेनीज ने अपना ब्लड डोनेट किया और डॉक्टर रनाडे ब्लड डोनेशन के लिए एक जिंदा जागता ऐसी एग्जाम्पल है कि वो किसी को भी ब्लड डोनेशन के लिए मोटिवेट कर सकते हैं. मेरे फादर साहब क्रोनिक डिजीज से ग्रस्त हो गए और उनको लंग्स कैंसर डायग्नोज हुआ. उस समय डॉक्टर रनाडे सुबह शाम विदाउट फेल हमें विजिट किया करते थे. इवन जब हम हॉस्पिटल में जाते थे वो साथ में चलते थे, अपने रेफरेंस देते थे, किसी से बात करनी होती थी डॉक्टर से खुद बात करते थे और हमें एट ईज करके हमें वो ट्रीटमेंट करने के लिए हमारी मदद करते थे. मुझे याद है एक दिन मेरे फादर साहब दर्द से बहुत बुरे तरीके से परेशान थे, कीमो करके आए थे, कुछ इन्फेक्शन हो गया था, हमें समझ नहीं आ रही थी, हम तो इस लाइन में बिल्कुल लेमैन हैं. डॉक्टर रनाडे आउट ऑफ स्टेशन थे, यहाँ नहीं थे,
मैंने इनको फ़ोन किया कि ऐसे ऐसे समस्या आ गई है, करें क्या। डॉक्टर नाडे सब इन्होंने वहाँ से ब्रीफ किया। उस वक्त रात के 2-2:30 बज रहे थे। अब एक इंजेक्शन देना था, उस वक्त इंजेक्शन कौन देगा, ये बड़ी परेशानी थी। डॉक्टर नाडे इन्होंने मिसेस रनाडे को फ़ोन किया और उन्होंने कहा, मिसेस रनाडे को उसी वक्त बोला कि आप जाइए और उनको इंजेक्शन लेकर आइए। मिसेस रनाडे हैपन टू बी अ डॉक्टर आल्सो। तो इस तरीके से ये अपनी बिल्कुल परवाह ना करते हुए दूसरों की सेवा में अपने आप को लीन रखते हैं। तो ये डॉक्टर रनाडे हैं। और डॉक्टर रनाडे को ऊपर अगर बोलना हो तो मेरा ख्याल टाइम बहुत कम पड़ जाएगा। ही इज यम ऑफ द पर्सनैलिटी, ऑलवेज अवेलेबल, रेडी टू हेल्प। उनको लफ्जों में बयान नहीं किया जा सकता। थैंक यू सो मच। नमस्कार, माझे नाव निलेश रमेश गवाणकर। मी ज्यांच्याविषयी आता बोलणार आहे त्यांच्याविषयी बोलायला बरंच काय काय, कारण की ते ना एका तासामध्ये ना एका दिवसामध्ये संपण्यासारखं आहे, कारण की त्यांनी असं भरपूर असं समाजकार्य करून ठेवलेलं आहे त्यांच्या बाबतीत। आणि माझ्या संवादामध्ये घडलेली एक घटना म्हणजे खूप भयानक होती। माझा मोठा भाऊ अमोल दादा हा जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता त्यावेळेला आम्ही सर्व घाबरलो होतो, कारण की त्याला ऑलरेडी आम्ही 2 हॉस्पिटलमधून हलवलं होतं आणि 3ऱ्या हॉस्पिटलमध्ये त्याची कंडिशन इतकी वाईट झाली होती की लास्ट त्याचा काउंट म्हणजे त्याला प्लेटलेट्स फक्त 12,000 राहिले होत्या। अशा वेळेला आम्ही ज्यावेळेला डॉक्टर रानडे सर आले सोबत, की फॅमिलीमधला आपला कोणतरी डॉक्टर आहे की त्यांच्या एका शब्दामध्ये खूप फरक पडायचा बोलण्याने, आणि बाकीचे जे इतर डॉक्टर होते त्यांच्यामध्ये खूप वेगळा अनुभव यायचा। त्यांनी फक्त आम्हाला एवढंच सांगितलं की तुम्ही धीर धरा, सर्व ठीक होईल, मी आहे तुमच्यासोबत। त्यातली एक अशी गोष्ट की ती मी कधीच विसरू शकत नाहीये। गेली 50 वर्ष ते प्रॅक्टिस करतात आणि त्याच्यातला एक अनुभव म्हणजे की त्या हॉस्पिटलमधून सांगण्याच्या अगोदरच त्यांनी आधी प्लेटलेट्स अरेंज केल्या होत्या आणि ही गोष्ट आम्हाला कोणालाच माहिती नव्हती। ज्या वेळेला संध्याकाळ झाली, 7 वाजले, प्लेटलेट्स काउंट दिवसेंदिवस कमी होत चालला होता, शेवटी 12,000 होते आला। सगळं पूर्ण फॅमिली घाबरली होती। झालं असं की डॉक्टरांनी सांगितलं की प्लेटलेट्स मागवायला लागतील, पण नेमका त्याच वेळेला आधी प्लेटलेट्स मागून ठेवल्या होत्या म्हणून त्या पटकन त्या वेळेवरती त्या ठिकाणी पोहोचल्या आणि सकाळी काउंट बघतो तर वाढला। त्यांनी आजपर्यंत कधी जात, धर्म, उच्च नीच, भेदभाव या गोष्टी कधीच मानल्या नाहीत, कारण की मी बघतोय ना त्यांना आज इतके दिवस, जरी सर्वसामान्य एखादा कोणतरी भेटला आणि त्यांना त्यांच्याकडून हेल्प केली असेल किंवा करायची असेल तर ते सहज त्याचा नंबर घेतात। नंबर एवढ्यासाठी घेतात की जेणेकरून आपण या लाईफमध्ये आलो तर याच्यामध्ये आपल्या लोकांसाठी काहीतरी योगदान होईल या उद्देशाने ते उतरतात आणि त्यांना आपला बिंदास नंबर देतात, एक संवाद चांगला होतो आणि जेव्हा सांगतात की तुम्हाला कोणतीही गरज असेल अर्ध्या रात्री सुद्धा मला फोन करा, तुम्हाला मी तुमची मदत करू शकतो। आणि मी जवळपास माझ्या मते त्यांच्या मोबाईलमध्ये आता 6,000, 6,500च्या वरती कॉन्टॅक्ट झालेत आणि ते प्रत्येकाशी कनेक्टेड आजही आहेत। असं नाही की 2-4 वर्ष संबंध आहेत, गेली काही लोकांशी 20-20, 25-25 वर्ष संबंध आहेत, चांगले संबंध आहेत, खूप चांगला स्वभाव आहे। पण जाता फक्त एवढं सांगेल, एक विंदा करंदीकरांची कविता आहे, जाता 2 वाक्य त्यांच्यासाठी। असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचे अत्तर लावून, असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचे अत्तर लावून, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्यालाही द्यावे उत्तर। मी देवाकडे प्रार्थना करतो की त्यांचं खूप खूप अजून आयुष्य असं चालू राहू दे। धन्यवाद। रक्तदान ही माझी पॅशन आहे। मी कॉलेजला असल्यापासून रक्तदानाची सुरुवात केली। पहिला रक्तदान शिबिर 26 जानेवारी 1972 रोजी जिथे मी राहायचो सहकार निवासमध्ये तिथे घेतलं। त्याच्यानंतर मी MS करत असताना पेशंटचं ऑपरेशन करायला मला मिळालं पाहिजे म्हणून मग त्याचं रक्त तयार ठेवावं लागायचं। अशा वेळेला मी स्वतः रक्तदान करायला लागलो आणि मग असं हळूहळू करत माझी रक्तदानाची सुरुवात झाली। आत्तापर्यंत खूप लोकांना माझं स्वतःचं रक्त दिलं आहे आणि रक्तदान केल्यामुळे मला कुठच्याही प्रकारचा कसलाही त्रास नाही। मी एकदम फिट आहे। आज माझं वय मी सांगतो 30 कमी आहे, अजून मी 7 मजले चढून जाऊ शकतो। 18 किलोमीटर सिपलापासून कधी 3 तासात नॉनस्टॉप चालत येऊ शकतो। त्यामुळे रक्तदान केल्यामुळे कुठच्याही प्रकारचा मला आजार नाही, मला सांधेदुखी नाही, डायबिटीस नाही, ब्लड प्रेशर नाही, हार्ट अटॅक अजून पण आलेला नाही आहे। तर हे रक्तदानाचे फायदे आहेत आणि हे मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो। 161 वेळा मी स्वतःचं रक्तदान केलं आहे, म्हणजे निदान किमान 161 वेळा लोकांचे प्राण वाचवलेले आहेत।
आणि नुसतं एवढ्यावरच मी थांबत नाही, तर ज्यांना केव्हा कोणाला रक्त लागेल त्यावेळेला मी रक्त त्यांना पुरवलेलं आहे. माझ्याकडे ब्लड डोनर्सची लिस्ट आहे. ज्यांना कोणाला रक्त लागेल त्या डोनर्सना मी फोन करतो. बऱ्याच रक्तपेढ्यांमध्ये माझी ओळख आहे. तिथे फोन केला की 2 तासाच्या आत ज्याला गरज आहे त्याला रक्त मिळू शकतं, मग ते कुठच्याही गटाचं असणं. माझं 100वा रक्तदान शिबिर मी पनवेलमध्ये घेतलं होतं खूप मोठ्या प्रमाणामध्ये. त्यावेळेला कलकत्त्याहून माणसं आली होती, मुंबईचे मेयर आले होते, नंतर अहिल्या रांगणेकर म्हणून कम्युनिस्ट लिडर होत्या त्या आल्या होत्या, JNPTचे उपाध्यक्ष आले होते, खूप मोठे मोठे लोक आले होते, डॉक्टर हळदीपूरकर आणि पनवेलमधले सगळेच डॉक्टर होते. आणि त्यावेळेला 2 दिवसामध्ये आम्ही कमीत कमी 1001 बाटल्या जमवल्या होत्या. हा एक रेकॉर्ड होता एका इंडिव्हिज्युअल माणसाने केलेला. आत्तापर्यंत अशी 300च्या वरती रक्तदान शिबिरं मी अरेंज केलेली आहेत. आणखी एक रक्तदानाचा फायदा किंवा आणखी एक मेथड अशी आहे की मी एका चेअरवरती बसतो, एका बाजूने माझं रक्त काढलं जातं, ते त्या मशीनमधनं फिरतं, त्यातल्या प्लेटलेट्स वेगळ्या केल्या जातात आणि उरलेलं रक्त मला परत चढवलं जातं. याला सिंगल डोनर प्लेटलेट म्हणतात. हे क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह खूप जास्त चांगलं असतं. लेप्टोस्पायरोसिस किंवा डेंग्यूमध्ये जेव्हा प्लेटलेट कमी होतात, पेशंटला कुठच्याही जागेतनं शरीरातल्या कुठच्याही भागातून रक्तस्राव सुरू होतो, अशा वेळेला सिंगल डोनर प्लेटलेट अतिशय चांगलं काम करतात. त्याचप्रमाणे ब्लड कॅन्सरच्या मध्ये पण ते काम करतात. आणि असे प्लेटलेट दान तुम्ही 3 दिवसातनं एकदा करू शकता. रक्तदान तुम्ही 3 महिन्यातनं एकदा करू शकता, पण प्लेटलेटचं दान मात्र तुम्ही 3 दिवसातनं एकदा करू शकता. दुसरी गोष्ट, माझा मित्रपरिवार खूप मोठा आहे. माझ्या फोनमध्ये 6000च्या वरती कॉन्टॅक्ट्स आहेत आणि या सगळ्यांशी मी टचमध्ये राहतो. मग माझे ते जुने टीचर्स का असेनात किंवा जुने क्लासमेट्स का असेनात, मग शाळेतले, कॉलेजमधले, मेडिकल कॉलेजमधले किंवा त्याच्या आधी जे 11वी फर्स्ट इयर इंटर सायन्सचं जे कॉलेज होतं तिथले मित्र, मी त्यांच्या अजून टचमध्ये राहतो. एवढंच नाही तर पेशंटला मी नुसतं कधी मुंबईला पाठवलं नाही, कधी पाठवायची वेळ आली तर मी स्वतः पेशंटबरोबर जातो. कुठे जायचं असेल तर मी स्वतः पेशंटबरोबर जातो आणि म्हणजे त्याची पूर्ण काळजी घेतो. आय एम कमिटेड टू पेशंट्स. माझे फोनवरचे जर कॉलर ट्यून तुम्ही ऐकलीत तर ती ट्यून अशी आहे, किसी के मुस्कुरा हटो पे हो निसार, किसी का दर्द ले सके तो ले उधार, किसी के वास्ते तेरे दिल में हो प्यार, जीना इसी का नाम है. मी म्हणतो डॉक्टर रानडे इसी का नाम है.